आजची आपली रेसिपी आहे एक स्वीट रेसिपी आणि ती तेवढीच हेल्दी आहे. तर आज आपण बनवतो आहे नाचणीची दुधोळी, या ज्याला तुम्ही नाचणीचा हलवा पण म्हणू शकता. ही एक कोकणी रेसिपी आहे आणि ही खूप फेमस आहे कारवार आणि गोवा रिजनमध्ये. तर आपण जाणून घेऊया कशी बनवायची आहे नाचणीची दुधोळी. मी सुजाता मामाई रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. अशाच टेस्टी आणि होममेड रेसिपी करता मामाई रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. 2 कप नाचणी स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून ठेवली होती. तुम्ही रात्रभर भिजवत नसाल तर 7 ते 8 तास ही मिनिमम भिजवायची आहे. आता ही आपल्याला मिक्सरमध्ये घालून याचं दूध काढून घ्यायचं आहे. आधी थोडं घालायचं आहे, मग वाटायचं आहे मिक्सरमध्ये, मग ते गाळून घ्यायचं आहे, त्याचं दूध काढायचं आहे. इथे खाली एक बाउल ठेवून त्याच्यावर मी गाळणी ठेवली आहे. आता वाटलेलं नाचणीचं जे आपण पेस्ट आहे ती घालायची आहे आणि ते आपल्याला सगळं त्यातलं दूध काढून घ्यायचं आहे आणि ज्याचे ते सालं असतात ती वेगळी करायची. हे एकदा गाळून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला पाणी घालून परत हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे 2दा आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि त्याचं दूध काढायचं आहे. तुम्ही खाली बघू शकता याप्रमाणे हे दूध आपल्याला खालच्या बाउलमध्ये एकत्र करायचं आहे. एकदा दूध काढून झालं आहे तर परत याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे आणि परत याचं अजून एकदा दूध काढून घ्यायचं आहे. याच प्रकारे भिजवलेली सगळी नाचणी आपल्याला वाटून त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. या प्रकारे सगळी नाचणी वाटून त्याचं दूध काढून झालं आहे. तर दुधोळी करता मला नारळाचा रस पण लागेल. त्याच्याकरता मी इथे 1 वाटी ओला नारळ घेतला आहे आणि अर्धा कप पाणी घालून हे वाटून याचा रस काढून घेणार आहे. समज तुम्हाला रस नाही काढायचं तुम्ही रेडीमेड पॅकेटमधलं कोकोनट मिल्क पण आणून इथे वापरू शकता. तर मी जसं नारळाचं दूध आपण वाटून पिळून काढतो तसंच मी हे काढून घेणार आहे. तर नारळाचं दूध आलं आहे. अजून एकदा मी ह्याच्यामध्ये पाणी घालून परत एकदा वाटून घेऊन याचं 2दा मी दूध एक्स्ट्रॅक्ट करणार आहे. तर नारळाचं दूध पण रेडी आहे. आता पुढची कृती करूया. नाचणी आपण गॅसवर ठेवली शिजवायला की लगेच ती घट्ट व्हायला सुरू होतं आहे. म्हणून त्याच्याकरता आधी आपण गॅसवर न ठेवता आधी आपण सगळे इन्ग्रेडियंट्स एका कढईमध्ये ॲड करून घेऊया, मिक्स करून घेऊया. सो त्याच्याकरता सगळ्यात आधी जे आपण नाचणीचं दूध काढलं होतं रागीचं ते आपण आपल्या कढईमध्ये घालून घेऊया. त्याच्यानंतर आपण याच्यात ॲड करणार आहोत 1 कप गूळ. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे थोडंसं मिक्स करून आता याच्यात आपण घालणार आहोत नारळाचं दूध. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला गूळ विरघळेपर्यंत हे फिरवून घ्यायचं आहे. एकदा गूळ विरघळलं की आपण याच्यामध्ये घालणार आहेत चिमूटभर मीठ आणि मीठ घातल्यानंतर परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. मी इथे बदाम भिजवून त्याचे तुकडे पण करून घेतले, पण आपल्याला हे नंतर घालायचं आहे. थोडं आपलं जे मिक्सचर आहे थोडं गॅसवर गरम केल्यानंतर. दुधोळी सेट करण्याकरता आपण एका थाळीला तूप लावून घेऊया आणि ती रेडी करून ठेवून देऊया. आपण केलेलं मिक्सचर आता गॅसवर ठेवून आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे करताना गॅस लो टू मीडियम फ्लेमवर असायला पाहिजे. गॅस मोठा नाही ठेवायचा, नाहीतर ते रागीचं पीठ लगेच गरम होऊन ते खाली कढईला चिटकायला लागतं आणि ते शिजणार नाही. त्याच्याकरता लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे करायचं आहे. थोडंसं ते मिक्सचर गरम झालं की आपल्याला कट केलेले बदामचे तुकडे घालून आता हे आपल्याला सगळं शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर पण घालणार आहोत.
तुम्ही बघू शकता हे आता हळूहळू गाढ व्हायला सुरू झालं आहे, घट्ट व्हायला सुरू झालं आहे. तर हे असंच घट्ट होणार हळूहळू आणि ते शिजायला पण लागणार. तर याला थोडा वेळ लागेल, लो टू मीडियम फ्लेमवर करतो म्हणून आपण. पण एकदम गॅस फास्ट करू नका, नाहीतर ते शिजणार नाही आहे, दुधोळी चांगली बनणार नाही आहे आणि आपल्याला रागीचा कच्चा फ्लेवर लागणार. त्याच्याकरता याला पेशन्स ठेवून हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे जाड होतं आहे, व्यवस्थित कन्सिस्टन्सी झाली आहे, व्यवस्थित जाड झालं आहे. हे ऑलमोस्ट रेडी आहे. अजून 1-2 मिनटं आपण हे फिरवून घेऊया आणि मग त्या ताटलीला आपण तूप लावून ठेवलं आहे त्याच्यामध्ये हे घालून आपण सेट करून घ्यायचं आहे. हे आपल्याला लगेच करायचं आहे, नाहीतर ते अख्खं मिश्रण घट्ट व्हायला सुरू होणार थंड झालं की. हे गरम असताना आपल्याला थालीवर पसरून घ्यायचं आहे आणि त्याला थंड करायला ठेवायचं. हे मिश्रण आपल्याला 2 तास किंवा 1 तास फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे. आता हे सेट झालं आहे, थंड झालं आहे व्यवस्थित. आपल्याला आता हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे प्लेटवर. तर याचे एजेस लूज करून आपण याच्यावर एक प्लेट ठेवून हे ट्रान्सफर करून घेऊया, डिमोल्ड करून घेऊया. दुधोळी व्यवस्थित सेट झाली आहे. आता आपल्याला ज्या प्रकारचे शेप या साईजेस तुम्हाला पाहिजे त्या साईजने तुम्ही हे कट करून घ्यायचं आहे. ही दुधोळी एकदम अशी कडक होत नाही, एकदम सॉफ्ट असते आणि खूप छान लागते. तुम्ही समज हे फ्रीजमध्ये ठेवून खाल्लं तरी खूप छान लागेल आणि या गरमीमध्ये ही नक्की करून बघा तुम्ही. ही एकदम सोपी आणि एकदम डिलिशियस हेल्दी स्वीट डिश तुम्ही बनवू शकतात. नाचणीची भाकरी किंवा नाचणीचं सत्व आपण तर करतोच, पण हे थोडं वेगळं आणि तेवढंच चविष्ट आणि हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. नाचणीची दुधोळी रेडी आहे, गोवन पद्धतीची. करून बघा आणि मला सांगा कशी बनली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मामाई रेसिपीला. तर परत भेटू अशाच एका रेसिपी बरोबर. तोपर्यंत कीप कुकिंग.